होळी म्हटली की ती पुरणपोळीशिवाय साजरीच होऊ शकत नाही आणि म्हणूनच आज मी तुम्हाला पुरणपोळीचा एक अगदी सोपा, वेगळा आणि पौष्टिक असा प्रकार दाखवणार आहे. तर आपण करतोय खजुराची पुरणपोळी. सुरुवात करूया. 1 कप मैदा घेतलेला आहे. 1 वाटी कणिक घालायची आहे. मैदा जर घालायचा नसेल तर 2 वाट्या कणिक घेऊ शकता. चवीसाठी अगदी 1 चिमटीभर मीठ घालायचे. पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण ही कणिक मळून घ्यायची. पीठ जरा आपल्याला सैलसरच भिजवायचंय. आता ह्याच्यात आपल्याला तेल घालून छान मळून घ्यायचंय. तेल थोडंसं ह्याला जास्त लागतं. तेल हे जे आहे ते थोडं थोडं करून आपण घालायचे आणि कणिक मळून घ्यायची आहे. जेवढं तेल ह्या कणकेत मुरेल तेवढं तेल आपण घालणार आहोत. तेल घातल्यामुळे कणिक अशी छान सॉफ्ट मळली जाते आणि पुरणपोळ्या छान मऊ होतात. साधारणतः 5 ते 6 टीस्पून एवढं तेल ह्याच्यात घातलेलं आहे. ती 2 तास आपण मुरण्यासाठी ठेवायची आहे. आणि आता आपण करणार आहोत खजुराचं सारण. त्यासाठी मी पाव किलो खजूर घेतलेला आहे. त्याच्या बिया आपण काढून घ्यायच्या आहेत. शक्यतो असा सॉफ्टच खजूर घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळ्या खजुरातल्या बिया आपण काढून घेऊया. सारण करण्यासाठी इथे एक पॅन घेतलेला आहे. आता इथे 1 टेबलस्पून एवढं तूप मी घालणार आहे. इथे 1 टेबलस्पून खसखस घेतलेली आहे आणि थोडीशी भाजून घेऊया. खसखस अगदी अर्धा मिनिट परतवून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यात बिया काढलेला खजूर घालायचे. आता ह्यात आणखी 1 टेबलस्पून तूप घालायचे. तुपामध्ये खजूर व्यवस्थित परतून घ्यायचे, त्यामुळे खजूर मऊ पडेल. हे बघू शकता खजुराचं सारण झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया. इथे आता 1 टीस्पून मी वेलची पावडर घालते. अगदी गॅस बंद करता करता किंवा गॅस बंद केल्यावरच वेलची पावडर घालायची. असं केल्यामुळे वेलची पावडरचा सुगंध त्या पदार्थाला छान उतरतो. आता हे मिश्रण थंड करण्यासाठी आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. खजुराचं मिश्रण जे आहे ते थंड झालेलं आहे. आता थोडंसं तूप घालून आपण हे मळून घ्यायचे. तूप घातल्यामुळे ते हाताला चिकटणार नाहीये. थोडासा तुपाचा हात घेऊनच हे मळायचंय. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. ज्या आकाराची पुरणपोळी हवी त्या आकाराचा गोळा करून घ्यायचे. अशा प्रकारे सगळे गोळे आपण करून घेऊया. 2 तास झालेले आहेत. आपलं पीठ छान मुरलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे छान असं स्टिकी झालेलं आहे. आपल्याला असंच हे पीठ हवं आहे. आता थोडासा तेलाचा हात घेऊन ह्यातला एक गोळा आपण काढून घेऊया. साधारण खजुराचा गोळा आहे तेवढाच आपण पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता हा जो गोळा आहे हा हातानेच आपल्याला असा पसरवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये खजुराचा हा जो गोळा केलेला होता तो ठेवायचा आहे आणि हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. बंद झाल्यानंतर हातानेच आपल्याला हे थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. हे जे पीठ बाजूला जर जास्त असेल तर ते अशा प्रकारे आतमध्ये घ्यायचे. गोळा आपला तयार आहे. आता मैदा किंवा कणिक कशातही हा गोळा बुडवून घ्यायचा आहे. पोळपाटावर थोडंसं पीठ घ्यायचं आणि आता अगदी हलक्या हाताने पुरणपोळी आपण लाटणार आहोत. हातानेच आधी जरा ही सारखी करून घ्यायची आहे, म्हणजे जे पुरण आहे खजुराचं ते अगदी सगळीकडे व्यवस्थित पसरतं. तर अगदी हलक्या हाताने आपण हे लाटून घ्यायचे. लाटताना पोळपाट फिरवायचा आहे, पोळी फिरणार नाही. हे तुम्ही बटर पेपरवर सुद्धा लाटू शकता. पुरणपोळी सगळ्या बाजूनी सोडवून घ्यायची आहे, त्यासाठी सुद्धा आपल्याला पोळपाटच फिरवावं लागेल. ही पुरणपोळी सगळी छान सुटलेली आहे, बघू शकता. आता हा जो तवा आपण तापत ठेवला होता ह्याच्यावर आधी तूप घालून घ्यायचं आहे
हे आपण तव्याला ब्रश करून घेऊया. तवा तापलेला आहे. आता पुरणपोळी आपण तव्यावर टाकणार आहोत. सावकाश हातावर उचलायची आणि अशा प्रकारे तव्यावर टाकायचे. वरून थोडं तूप घालायचंय. सगळ्या बाजूनी हे व्यवस्थित लावून घ्यायचंय. दुसऱ्या बाजूने सुद्धा तूप घालून घेऊया. दोन्ही बाजूनी आपल्याला छान खरपूस अशी ही पोळी भाजून घ्यायची आहे. पुरणपोळी झालेली आहे, काढून घेऊया. दोन्ही साईडनी तूप सोडून या पोळ्या छान खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे गरमागरम खजूर पुरणपोळी तयार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की ह्याच्यात कुठेच आपण चणा डाळ किंवा गूळ, साखर याचा वापर केलेला नाहीये. तर तुम्ही ही पौष्टिक पुरणपोळी नक्की करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हाला सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान सणासुदीच्या रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.